फरमाइश पूरी कर रहे हैं. पैसा नाही मिळेल का? पेट्रोल आलं ते नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं साऊंडवाल्याच्या एका नवीन चॅनल. मंडळी, स्वागत आहे तुमचं साऊंडवाल्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे किती 7 तारीख आणि उद्या म्हणजे आता वाजलेत रात्रीचे 11, 10:50 आणि आज म्हणजे उद्या महाशिवरात्री त्याच्या निमित्ताने साऊंड लावलेत आणि त्याचा साऊंड चेक आज आहे. म्हणजे रात्री 11 ते 12 आणि साऊंड चेक येरवड्यामध्ये. आणि हे साऊंड आहे कालिदास ऑडिओ एक्स्ट्रीम निट्रो नायट्रो काय म्हणता तुम्ही ती सिरीज. आणि आम्ही चाललो आता. हमको ना आले ना हमको ना होना फेमस भाई, हमको ना होना फेमस. आम्ही चाललो आता. पोहोचल किती मिनिटात पोहोचल भाऊ? 10 मिनिटात. 10 मिनिटात पोहोचल. मग मस्तपैकी दाखवतो तुम्हाला तिथलं साऊंड चेक. 4x4 टॉप साऊंडच्या नावाखाली. काय क्वांटिटी नाही आहे एवढी आणि काय एवढं म्हणजे आहे. रात्रीचं तर जाऊन यावं, मस्तपैकी फिरून यावं जरा, त्याच्यामुळे चालतंय आम्ही खरं तर. आणि उद्या पण आहे, उद्या गोखलेनगर खास. गोखलेनगर सोमवारपेठ पण ना, गोखलेनगर सोमवारपेठ मंगळवारपेठ सगळं भरपूर एकदम राडा विषय, जंक्शन विषय एकदम जंक्शन विषय. उद्याचं तर दाखवतोच, पण हे आजचं पण हे अपलोड होईल आता उद्या 4-5 वाजेपर्यंत अपलोड. नाही, 4-5 वाजेपर्यंत होईल अपलोड. झूठ बोलो, बार झूठ बोलो. मस्तपैकी बघा, एन्जॉय करा. बाय बाय. दाखवतो रोड तुम्हाला. मुतून झोपा. समाज मित्र मंडळ तर्फे आलेल्या सर्व शिवभक्तांचे व तसेच शंभू भक्तांचे सहर्ष स्वागत. मंडळीचा आदरस्तंभ माननीय आकाशभाऊ मातकर व तसेच माननीय श्री किशोरदादा विटकर यांच्यातर्फे आलेल्या सर्व मित्रांचे सहर्ष स्वागत. दुःख व तसेच विजयभाऊ घिनन पाटील यांचे सहर्ष स्वागत. सुख के सब साथी दुःख में न कोई. मेरे राम तेरा नाम एक साचा दो जाना. कालिदास है दुकानं प्रणासी. या ठिकाणी वही जाता आपलं भी हार्दिक स्वागत. दयानंद स्वरूपे
Kalidas audio, Ravi Raigar wala, ये बोले तो झूठेगा नहीं साला। One second, बंद दिया, विजय भाई, विनोद पाटिल, ऐसे स्वागत है। सर्व मित्रांना कळवण्यात येत आहे की आपले लाडके टक्केबाई याच्यामध्ये आगमन होणार आहे. बोले तर बिग ब्लास्ट. राधा कृष्ण, हमारे भारत में हर प्रेमी को श्री कृष्ण और प्रेमिका को राधा जी के रूप में देखा जाता है. असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या